दिल्ली 14 ऑगस्ट 1947. रात्रीचे जवळपास 11 वाजलेत. एरवी या वेळेला शांत होणारी दिल्ली आज मात्र अजूनही जागी आहे. दुकानांबाहेर, घरांमध्ये लोक रेडिओजवळ बसून एका ऐतिहासिक क्षणाची वाट पाहत आहेत. कारण काही तासांनंतर जवळपास 2 शतकांची ब्रिटिश सत्ता इतिहास होणार होती. चला आपणही त्या ठिकाणी जाऊया जिथे भारताच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या रात्रींपैकी एक सुरू आहे. समोर आहे काउन्सिल हाऊस, आजच्या संसद भवनाचा हा परिसर. देशभरातून आलेले संविधान सभेचे सदस्य आत एकत्र जमले आहेत. रात्री 11च्या सुमारास संविधान सभेचं विशेष अधिवेशन सुरू होतं. बाहेर उत्साह आहे, पण या सभागृहात वातावरण गंभीर आणि भावनिक आहे. आणि मग जवाहरलाल नेहरू उभे राहतात स्वतंत्र भारताच्या भविष्याबद्दल बोलण्यासाठी. घड्याळ पुढे सरकत होतं. आता काही क्षणच बाकी होते. अनेक वर्षांचा संघर्ष संपत होता आणि एका नव्या राष्ट्राचा प्रवास सुरू होणार होता. आणि मग मध्यरात्र होते. 15 ऑगस्ट 1947 सुरू झाला होता. भारत आता स्वतंत्र झाला होता. सभागृहात उपस्थित असलेल्या लोकांसाठी हा फक्त सत्ताबदलाचा क्षण नव्हता. अनेक पिढ्यांनी पाहिलेल्या स्वप्नाची ही पूर्तता होती. बातमी बाहेर पोहोचताच लोकांच्या चेहऱ्यावर अनेक वर्षांची प्रतीक्षा संपल्याचा आनंद दिसू लागतो. कोणी घोषणा देत होतं, कोणी मिठी मारत होतं, तर कुणाच्या डोळ्यात फक्त अश्रू होते. पण दिल्लीच्या बाकी भागात काय चाललं होतं? चला पुन्हा शहराच्या रस्त्यांवर जाऊया. मध्यरात्र उलटून गेली होती, पण आज झोपण्याची घाई कुणालाच नव्हती. एका छोट्याशा रेडिओमधून स्वतंत्र भारताची बातमी घराघरात पोहोचत होती. रात्री उशिरापर्यंत काही भागात लोक रस्त्यावरच थांबले होते आणि काही तासांनी क्षितिजावर प्रकाश दिसू लागतो. स्वतंत्र भारताची पहिली सकाळ आता उजाडत होती. चला आता त्या सकाळच्या दिल्लीमध्ये आपण स्वतः चालून पाहूया. रस्ते तेच होते, बाजार तेच होते आणि रोजचं जीवन पुन्हा सुरू होत होतं. पण आज जवळजवळ प्रत्येक ठिकाणी एक नवीन गोष्ट दिसत होती. तिरंगा. मुलांच्या हातात छोटे झेंडे होते. त्यांच्या चेहऱ्यावर उत्सवाचा आनंद होता. आणि शहरातील छापखाने रात्रभर एका बातमीसाठी काम करत होते. भारत स्वतंत्र झाला होता. पहाट होताच वर्तमानपत्रांचे गठ्ठे दिल्लीभर रवाना झाले. चला आपणही या वर्तमानपत्र विक्रेत्याच्या मागे जाऊया. काही क्षणात त्याच्या भोवती गर्दी जमते. प्रत्येकाला आजचं वर्तमानपत्र हवंय, कारण आजच्या कागदावर छापलेली बातमी पुढच्या अनेक पिढ्या लक्षात ठेवणार होत्या. पण हा आनंद फक्त दिल्लीपुरता मर्यादित नव्हता. शेकडो किलोमीटर दूर मुंबईतही स्वातंत्र्याची सकाळ वेगळ्याच उत्साहात सुरू झाली होती. इमारती, दुकानं, बाजार, अनेक ठिकाणी तिरंगा फडकत होता. कोलकात्यातही स्वातंत्र्याची सकाळ एका नव्या आशेसह उजाडली होती. आणि शहरांपासून दूर असलेल्या गावांमध्ये बातमी रेडिओ आणि प्रवाशांमार्फत पोहोचत होती. कुठे मोठा सोहळा नव्हता, तरी छोटासा तिरंगा पुरेसा होता. कारण देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात आजची सकाळ कालच्या सकाळपेक्षा वेगळी होती. दिल्लीमध्ये मात्र स्वातंत्र्याच्या उत्सवासोबत नव्या सरकारची औपचारिक सुरुवातही सुरू होती. गव्हर्नमेंट हाऊसच्या परिसरात हालचाली वाढल्या होत्या. अधिकारी येत होते. ऐतिहासिक मोटारी इमारतीकडे जात होत्या आणि नव्या व्यवस्थेची सूत्र हळूहळू हातात घेतली जात होती. लॉर्ड माउंटबॅटन यांनी स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून शपथ घेतली आणि भारताचं पहिलं स्वतंत्र सरकार आता अधिकृतपणे काम सुरू करत होतं. स्वातंत्र्य मिळालं होतं, पण आता देश चालवण्याची जबाबदारी ही भारतीय नेतृत्वासमोर उभी होती. पण सरकारी सोहळ्यांपेक्षा बाहेरच्या रस्त्यांवरचा उत्साह कितीतरी मोठा होता. दिल्लीच्या रस्त्यांवर लोकांचे लोंढे दिसत होते. हातात तिरंगे, चेहऱ्यावर आनंद आणि प्रत्येकाच्या मनात एकच भावना, आपला देश आता स्वतंत्र आहे.
मात्र या आनंदामागे एक वेदनादायक वास्तवही होतं. भारत स्वतंत्र झाला होता, पण त्याच वेळी देशाची फाळणीही झाली होती. रेल्वे स्थानकांवर चित्र पूर्णपणे वेगळं होतं. सामान, पेट्या, कापडात बांधलेल्या घरातील वस्तू आणि त्यांच्याजवळ बसलेली कुटुंब. सीमेच्या दोन्ही बाजूंना लाखो लोकांना आपली घरं सोडण्याची वेळ येत होती. अनेक जण आयुष्यभर जिथे राहिले ते घर मागे टाकून अनोळखी दिशेनं निघत होते. काही लोकांसाठी 15 ऑगस्ट उत्सवाचा दिवस होता, तर काहींसाठी अनिश्चित प्रवासाची सुरुवात. ट्रेन पुढे जात होती आणि खिडकीतून मागे पडणारं गाव हळूहळू नजरेआड होत होतं. कदाचित त्यातील अनेकांना माहीतही नव्हतं की आपण मागे सोडलेलं घर पुन्हा कधी पाहता येईल की नाही. स्वातंत्र्य मिळालं होतं, पण त्याची किंमतही प्रचंड होती. आणि याच दिवशी एक व्यक्ती दिल्लीच्या उत्सवापासून शेकडो किलोमीटर दूर होती. महात्मा गांधी 15 ऑगस्टला दिल्लीमध्ये नव्हते, ते कलकत्त्यात होते. देशाच्या राजधानीत मोठे सोहळे सुरू असताना गांधींच्या आसपासचं वातावरण मात्र अगदी वेगळं होतं. फाळणीनंतर उसळलेल्या सांप्रदायिक तणावात शांतता निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू होता. ते लोकांना भेटत होते, संवाद घडवण्याचा प्रयत्न करत होते आणि शांततेचं आवाहन करत होते. देश स्वातंत्र्य साजरं करत असताना गांधींचा दिवस मात्र उत्सवापेक्षा शांततेसाठी होता. दरम्यान दिल्लीमध्ये दुपार सरकत होती आणि हजारो लोक एका सार्वजनिक सोहळ्याकडे निघाले होते. रस्त्यांवर पुन्हा गर्दी वाढत होती. लोकांच्या हातात तिरंगे होते. कुटुंब एकत्र पुढे चालली होती आणि सगळ्यांची पावलं एकाच दिशेनं जात होती. इंडिया गेट जवळचा परिसर पाहता पाहता माणसांच्या प्रचंड गर्दीनं भरून गेला. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त माणसं आणि तिरंगे दिसत होते. चला, आपणही या गर्दीतून पुढे जाऊया. पुरुष, महिला, मुलं, वृद्ध सगळेच या ऐतिहासिक दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी जमले होते. प्रत्येकाच्या नजरा एका दिशेला लागल्या आहेत आणि मग स्वतंत्र भारताचा तिरंगा हजारो भारतीयांच्या डोळ्यात क्षणभर अभिमानानं वर चढू लागतो आणि तिरंगा पूर्ण उंचीवर पोहोचताच गर्दीचा आनंद आणखी वाढतो. ज्या ध्वजासाठी वर्षानुवर्ष संघर्ष झाला तो आता एका स्वतंत्र राष्ट्राचा राष्ट्रध्वज होता. दिवसभर दिल्लीपासून मुंबईपर्यंत, कलकत्त्यापासून छोट्या गावांपर्यंत लोकांनी हा ऐतिहासिक बदल आपापल्या पद्धतीनं अनुभवला. कुठे हजारोंची गर्दी होती, तर कुठे एका साध्या बांबूच्या खांबावर फडकणारा छोटासा तिरंगा. कुठे आनंदाश्रू होते, तर कुठे घर मागे सोडण्याची वेदना. 15 ऑगस्ट 1947 हा फक्त आनंदाचा दिवस नव्हता. तो एका जुन्या युगाचा शेवट आणि एका नव्या, अनिश्चित पण स्वतंत्र भविष्याची सुरुवात होता. आणि आता दिवसभराच्या या सगळ्या घटनांनंतर दिल्लीवर पुन्हा संध्याकाळ उतरू लागली. रस्त्यांवरील गर्दी हळूहळू कमी होत होती. आकाशाचा रंग बदलत होता आणि स्वतंत्र भारताच्या पहिल्या दिवसाचा सूर्य क्षितिजाकडे झुकत होता. सूर्य मावळला आणि स्वतंत्र भारताचा पहिला दिवस संपत आला. देशासमोर आव्हानं प्रचंड होती. फाळणीच्या जखमा होत्या. लाखो विस्थापित लोकांचं भविष्य होतं. नव्या सरकारसमोर असंख्य जबाबदाऱ्या होत्या. पण एक गोष्ट कायमची बदलली होती. आता भारताच्या भविष्याचे निर्णय दूरवर बसलेल्या परकीय सत्तेच्या हातात राहणार नव्हते. भारताच्या भविष्याची सूत्र भारतीयांच्या स्वतःच्या हातात होती. आणि अशा प्रकारे 15 ऑगस्ट 1947चा सूर्य मावळला. पण त्याच्यासोबत सुरू झाला होता स्वतंत्र भारताचा एक नवा प्रवास.